नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा ऑनलाईन फॉर्म या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. 512 आर्मी-एस म्हणजे खडकी इथं जी जागा निघाल्यात वर्कशॉपच्या अप्रेंटिस पदाच्या 325 जागासाठी भरती आहेत. तर याचा बघायचं आपल्याला फॉर्म कसा भरायचा आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर त्याची पात्रता बघा काय होती. आपण जसं 10वी ITI पदवीधर डिप्लोमा इंजिनिअरिंग पदवी डिप्लोमा त्याची नोकरीचे ठिकाण कुठे पुण्याला आहे. तर चला तर आपण बघून घेऊ त्याची सविस्तर माहिती. तर त्यापूर्वी जर आपल्या यूट्यूब चॅनल जर कोणी नवीन आले असेल तर ऑनलाईन फॉर्म या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण रोज नवीन इथे ऑनलाईन फॉर्मविषयी माहिती इथे दिली जाते. चला तर बघून घेऊ त्याची जराशी आपण PDF हे पाहिजे बघा. PDF याची PDF आहे. हे ट्रेड वाईज निघालेले आहेत. फिटरसाठी टर्नरसाठी मशिनिस्टसाठी जे जागा निघाल्या आहेत तेच आहेत बघा. शीट वगैरे हे इलेक्ट्रॉनिकच्या, वेल्डरच्या, GNT, इलेक्ट्रिशियन, कार्पेंटर, MMT हे सगळ्या जे अपेंडिक्स पदाच्या जागा आहेत ते 10वीच्या बेसवर आहेत. 10वीच्या आणि इकडे हे जे आहेत ते इकडे डिप्लोमाच्या बेसवर आहेत. हे इकडच्या जी जागा दाखवत आहेत 3 आणि 10वीच्या बेसवर आहेत. 10वी आणि प्लस ITI पाहिजे याच्यासाठी. त्याच्यासाठी त्यांनी एज लिमिट बघा 14 वर्षाच्या पुढील व्यक्ती कोणी फॉर्म हा भरू शकतो. याच्यात एज लिमिट दिली नाही, कोणी भरू शकतो हे लक्षात ठेवा. कारण 14 वर्षाच्या आत भरू. आणि जे ITI पास झाले त्यांचं सर्टिफिकेट आले तेच फॉर्म भरू शकणार. जे 2 वर्षे किंवा 3 वर्षाला आहेत समजा त्यांच्या एक्झाम बाकी व्हायच्या राहिले ते फॉर्म भरू शकणार नाहीत, हे लक्षात घ्या. याच्यात दिलं आहे. याच्यात बघा आपल्याला पेमेंट किती भेटणार आहे, स्टायपेंड किती भेटणार आहे बघा. 8,200 वगैरे दिलं आहे. 1 इयर, 2 इयर, सेकंड इयर, 4 इयर. ओके. आणि ते फॉर्म जे आपला फॉर्म आहे जे समजा हे apprenticeship.org वर जे भरला आहे फॉर्म याच्यावर, हे apprenticeship.org याच्यावर जे फॉर्म भरला आहे त्याची आपल्याला रिसिप्ट काढायचे. रिसिप्ट काढून प्रोफाईलची रिसिप्ट काढायचे, फॉर्मची रिसिप्ट काढायचे, ते भरून आपल्याला या ॲड्रेसवर पाठवायचे. कोणत्या हे बघा इथे ॲड्रेस, हे COMD कंटोन्मेंट आणि MD 512 आर्मी बेस वर्कशॉप खडकी पुणे 4103 याच्यावर आपल्याला पाठवायचं. हे लक्षात घ्या, आपल्याला पाठवायचं आहे. तर याच्यात बघून घ्या त्याची आपण लॉग इन. बघा एका विद्यार्थ्याचं मी लॉग इन केलेलं आहे. या लॉग इनमध्ये बघूया तुम्हाला दाखवतो की ते कोणी म्हणत आहे की आपल्याला ते जागा दाखवत नाही आहे. तर आपण बघूया इथं सिलेक्ट ऑप्शनमध्ये जायचं, डेजिग्नेटेडमध्ये जायचं आहे आपल्याला. डेजिग्नेटेडमध्ये गेले की सर्चमध्ये जायचं आहे. आपला कोर्स टाकायचा आहे समजा, जे काय ते समजा याचा कोणाचा असेल, वेल्डर काही असेल ते टाकून द्यायचं समजा. इथं वेल्डर टाकून द्यायचा जे काय आहे ते. पुन्हा इथं लोकेशन घ्यायचं आपलं महाराष्ट्र लोकेशन करून घ्यायचं आहे. पुन्हा याच्यात बघायचं एस्टिमेशन. आता इथं आपण नुसतं 512 टाकलं, 512 टाकलं की बघा इथे येत आहे 512 आर्मी बेस वर्कशॉप येत आहे. इथं डायरेक्ट त्याला अप्लाय करून टाकायचं. अप्लायचं नाव येते इथं. यांनी ऑलरेडी अप्लाय केलं असल्यामुळे इथं व्ह्यू नाव येते, याला व्ह्यू करायचं आहे. इथं व्ह्यू नाव केल्याच्यानंतर याची प्रिंटआउट काढायची. आपला कंट्रोल P दाबून प्रिंटआउट काढून घ्यायचे. कंट्रोल P दाबून प्रिंटआउट काढल्याच्या नंतर आपल्याला याची प्रोफाईलची आणि याची त्याला आपल्याला या ॲड्रेसवर पाठवून द्यायचे आहे. हे आपल्याला CDMTवर या ॲड्रेसवर आपल्याला पाठवून द्यायचे आहे. असं आहे. आणि हे पदवीधराचं असंच आहे. यांनी लॉग इन करून घ्यायचे. लॉग इन करून असंच अप्लाय करायचं, असं येऊन जाते. हे लक्षात ठेवा. जर आपल्या यूट्यूब चॅनल कोणी नवीन आले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बस या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. थँक्यू.